नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुशीला बुरुटे. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे तीळ लावून बाजरीच्या भाकरी. हे बघा, हे बाजरीचे पीठ चाळून घेतलेलं आहे. आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. अर्धा चम्मच हळद टाकून घेणार आहे. आता हे पीठ मळून घ्यायचं. असं हळद मीठ टाकून पीठ मळून घेतलं ना, भाकरी खूप छान होतात. ह्या बाजरीच्या भाकरीला ही आपण तीळ लावणार आहे. चुलीवर करून घेणार आहे. त्या तिळाच्या भाकरी आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ओके, मस्त पीठ झाले. आता इकडे बघून घ्या मित्रांनो, मी भाकरी कशी बनवणार आहे. पूर्वी लाकडाच्या काटवटी होत्या. मी पळपटावर भाकरी करत्या. खूप पातळ भाकरी येत्या. हे बघा, तीळ कसं लावून घ्यायचं याला. हो का, मस्त तीळ लागलेले आहेत. गॅसवर पण बनवू शकता तुम्ही, चुलीवर पण बनवू शकतात. चुलीवरची भाकरी जरा कडक येत्या, गॅसवरची जरा नरम येत्या, म्हणून चुलीवर बनवून घ्यायची. एकदम पातळ झाल्या भाकरी. बघू शकता तुम्ही. हे बघा, आता चुलीवर तवा तापलेला आहे. आताच्या बायका भाकरीला पाणी लावायला कापड घेतात. मी हातानच पाणी लावते. हे बघा, किती मस्त भाकरी भाजल्या बघा. हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा. अशा मस्त पैकी तिळाच्या भाकरी बनवणार आहे मी. हे बघा, असं छान मळून घ्यायचं. ह्या भाकरी सोबत सुकी भाजी, पातळ भाजी, काहीही तुम्ही खाऊ शकताय. खूप छान लागत्या. बाजरीची भाकरी चवीला छान असते. सावकाश थापटून घ्यायची. छान होत्या भाकरी. तुम्हाला जमत नसेल तर असं पीठ हाताला लावा आणि असं सावकाश थापून घ्या. छान येतात भाकरी. हे बघा, आपली भाकरी भाजून झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त भाजल्या भाकरी. बघा, कुठं सुद्धा डाग नाही भाकरीला. अशा भाकरी बनवून घ्यायच्या. आता ही भाकरी मी खूप छान भाजलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता ही भाकरी बघा मी कशी भाजणार आहे. अशी आराला लावून घेणार आहे. अशी भाजल्यानं खूप छान भाकरी भाजते बाजरीची.
आराला भाकरी लावलेली, मस्त भाकरी भाजल्या. ही बघा मित्रांनो, भाकरी पूर्ण करून झालेल्या आहेत. आता ही शेवटची भाकरी बनवते मी. ही बघा मित्रांनो, बघून घ्या. मी चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी बघा टोपलं भरून भाकरी बनवलेल्या आहेत. तुम्हाला ह्या बाजरीच्या भाकरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाल बटन नक्की दाबा.